कसं झटपट दाखवते. हम्म. परत मी कसं वेळ काढत राहत नाही, झटपट बनवून दाखवते तुम्हाला पटकन. आज बाबेला मी आराम देते. आज बाबी टेस्ट करून दाखवणार फक्त. हे बघ, हे सगळं ही शेगाची भाजी, कांदा. कांदा किती घेतला हे आपण? बघ, 2 कांदे घेतले छोटे, मिरची आणि खोबरं, ही शेगाची भाजी. आता सुरुवातीला काय करायचं? तेलामध्ये आणि मिरची टाकते, कांदा टाकते. अभि अभि घराचे मालक कुठे गेले? मला काय गेले ताणले. तिकडे कांदा भासतो तोपर्यंत मी क्वेश्चन करतो. बाय जरा समोर ये. आवडता पदार्थ, 2 आवडते पदार्थ सांग खाण्याचे. माझे हा टोमॅटोचं सार आणि हे पिठलं. बरोबर, म्हणजे पहिल्यापासून हेच आवडतंय. हा टोमॅटोचं सार बनवलेलंच असतं. हा टोमॅटोचं सार आणि पिठलं आवडतं. पिठलं. आता ते बटाट्याची कापं. असं आवडतं. बाय तुला काय आवडतं खाण्यामध्ये? पडव्याची आमटी आणि आणि गोडी डाळ. अजून काय आवडतं? असं म्हणजे हे बेसिक आवडतं. बाय तुला काय? ठेचा आता जे बनवलं तू रेसिपी. आणि तुला काय आवडतं खायला? बिरड्याची भाजी. हा आता हा एक क्वेश्चन झाला. परत एक क्वेश्चन, खायला काय नाही आवडी, म्हणजे असं तर तुम्ही सर्वच खाता, पण आवडीने काय नाही खात असं, किंवा आवडत नाही असं? नाही असं काय नाही. आईला भोपळी मिरची नाही आवडत. आई शिमला मिरची, भोपळी मिरची नाही आवडत. आता बाई तुला काय नाही आवडत? सर्व खातं. हा जे पुढे येईल ते खायचं. आणि तुम्ही व्हेजिटेरियन आहे का नॉन व्हेजिटेरियन? म्हणजे शाकाहारी मांसाहारी दोन्ही खाता ना? सर्व दोन्ही. आई तुला माशी आवडतात ते पण सांग. आवडीने मग सांगायचं. आता बाबेलाच विचारूया ना. बाबे काय आवडतं खायला? मला हां सुरमई. अरे व्हेरी गुड. आणि अजून एक सांग. व्हेज म्हटलं की दोन्ही काही खाण्यामध्ये आवडते, काय नुसतं चिंगळी आवडते, मला आवडतात. माशातले सगळं आवडतं. म्हणजे नॉनव्हेज मध्ये टॉप आहे, नॉनव्हेज टॉपवर आहे. आणि काय नाही आवडत नाही असं काय. असं काय नाही ना, खाते सर्व. आपलं झाला कांदा लाल. आता कांदा लाल झालाय. आता ही भाजी टाकते. एकट्याची भाजी. काय अभिसाठी एक क्वेश्चन आहे. तुला खाण्यामध्ये काय वस्तू आवडतं? टॉप 3 सांग. कारल्याची भाजी सोडून सगळा. तर कोणता पदार्थ जास्त आवडतो? म्हणजे खूप मासा तर मग मुतरी. कालमुंडी कालमुंडी. हे काय तर दुसरी मासा आडच लागतो. एक हा काय? नंबर. काय? कालमुंडी म्हणणार आहे तो. कॅन्सर सगळं कॅन्सर. सर्वात मासा एक नंबर म्हणजे खाड्याचा कालमुंडी. कालमुंडी. हा एक नंबर. आणि ना तो कसं फ्राय करायचं माहितीये? केला आई ना, करते. एक नंबर. हिला जमत नाही करायला. एक गप्प. ती आई करते. एकदम लाल रशात लाल रशात. आणि गरम गरम चपाती एक नंबर. आणि तळून पण चांगला तळून लागतो. पण आणत लागतो तो कालमुंडी. जरा या. आता मग खोबरं टाकलं. आता खोबरं टाकलं. खोबरं टाकलं ना. आणि आता मीठ टाकते. थोडा चवीपुरता मीठ टाकायचं. फक्त मीठ. आवाज येतोय ना ऐकायला? हा हा. हे आमच्या पूर्वीचा फेमस जेवण असायचं. हे ताट आमचं फेमस असायचं. म्हणजे लहानपणापासून. लहानपणी आमची आई असं करायची. चांगलं जेवण. तुम्ही पण? आणि खायला पण एकदम मस्त टेस्टी. मम्मी हाईट मध्ये फरक बघ ना, शोल्डरला लागते तू. हा जरा ना जरा झाकण ठेवायचं. तरी किती 1-2 मिनिटं आपले? गॅस बारीक करायचं. जरा म्हणजे जरा ही शिजायला लागते भाजी. थोडी जरा जाड पानं असतात जरा ना. नरम होतात. मग 5 मिनिटं 5 मिनिटं नाही, 2 मिनिटं जरा ठेवायची. स्लो गॅसवर ना. हा आता ही भाजी आपली तयार झाली. रेडी झाली का? रेडी झाली. गॅसला बारीक करून गॅस बारीक करून शिजवायची थोडी. थोडी तरचवायची अशी का? शिजवायची. म्हणजे काय पाल्याच्या भाजीसारखी नसते. पाल्याच्या भाजीला कसं पाणी सुटतं ना, याला पाणी नाही सुटत. आता इथे शेपटाची भाजी पण झाली आहे आणि करवंदाची चटणी झाली आहे. आता बाई तुम्हाला तिखटवणी करून दाखवणार आहे, म्हणजे सोलवणी. हे बघ तिखटवणी. हे बघ असं तिखटवणी म्हणजे माझ्या माहेरी तिखटवणी बोलतात. माझ्या सासरी सोलवणी. तिखटवणी नाही, थांबरे. याच्या माहेरी माझ्या सोलवणी बोलतात. माहेरी सोलवणी बोलतात. म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये. त्या इकडे सोलवणी म्हणतात. आणि माझ्या सासरी माझ्या तिखटवणी बोलतात. तिखटवणी सासरी है ना, म्हणजे त्यांच्या फॅमिलीमध्ये तिखटवणी. तिखटवणी. हे खोबरं हे आता आम्ही कमीच घेतलं आहे. म्हणजे का आता माणसं आम्ही कमी आहेत ना, जास्त नाही घेतलंय. असं हे खोबरं, लसूण, मसाला आणि हळद एवढंच घ्यायचं तिखटवण्यासाठी. म्हणजे आता लगेच खाण्यापुरती आम्ही घेतलंय एवढं. कोथिंबीर जराशी
ही आपली कोथिंबीर बघा अशी फ्रीज मध्ये ठेवलेली आहे आमची. आता इथे फ्रीज नाही ना. फ्रीज नाही, असं बाहेर ठेवलेली आहे. ही अशी चांगली राहते, ओल्या फडक्यात ठेवायची. ओल्या कपड्यात ठेवली तर कापड ओलं आहे का? राहते. हा, रात पण हे आहे. याला- आणि याच्यामध्ये कोकम घ्यायची आहे. ह्याच्यात कोकम नंतर टाकायचं आहे. नंतर का? आणि हे खोबरं, लसूण, मसाला, हळद आणि जराशी कोथिंबीर, जास्त नाही घ्यायची कोथिंबीर. हे आपलं थोडं बनणार आहे. थोडं थोडं आपण बनवतो आता खाण्यापुरती. हा. हे सगळं एकत्रच घ्यायचं मिक्सरला. हे वाटून घ्यायचं आता हे बाहेर. वाटून घ्यायचं. पाणी टाकायचंय. पाणी टाकायचं. पाणी टाकून वाटायचं. तू कशाने ठेचते? हे बघ तुमच्या मुंबईला काय आहे ते दुसरं तिकडे खोलीवर. ते रेल्वेचं स्क्रू आहे आमचं ते, आता है ना? हे हातोडीचं हातोडीचं वरचं. हे बघ, आता बघ हे सोपं आणि मस्त पण चेचायला. हे बघ मग आपण ठेचू ह्याच्याने पण ठेचतो हा. ठेचू शकतो ना? नारळ असतो ना त्याने पण होतो. हा, नारळाने पण आपण करू शकतो ना. तेल टाकते हा. तेल टाकलं, आता लसूण टाकली आणि जरा म्हणजे हे व्हायचं, लसूण तडतडायची जरा. लसूण तरी किती टाकले आपण? हे 2-3-4 टाकले. ठेचू. आता ह्याच्यानंतर आपल्याला हे जरा लाल व्हायला द्यायची चांगली, जरा खरपूस व्हायला हवी. बरोबर. आता हे आंबट आहे ना, हे कसलं पण म्हणजे कोकम नाही आहे, हे आता आंब्याचं आंबट आहे बघ. कोकम टाकलं तरी चालतं. हे आमसूल आहेत का? हे आमसूल आहे. आमसूल आहेत हे ना? आंब्याची सुकवलेली. हे टाकायचं, 2-3 टाकायची. आणि समजा आमसूल नसतील किंवा कोकम नसेल माणसाकडे तर कोकम टाकायची. आणि टाकायलाच लागतं. टाकायलाच लागतं का ते? टाकायलाच लागतं. तर ते सोलवणी तिखटवणी बनतो. दोघांपैकी एक काहीतरी हवंच. पाहिजे. असं माणसं लिंबू टाकून नाही होणार ना ते? नाही लिंबू टाकून लिंबू नाही. अजूनपर्यंत नाही टाकायचं. दोघांपैकी एक पाहिजेच. आणि गावात तर कसे असतात ना. हा, रत्नागिरी कोकणात आपल्या तर आहेच हे. असतं. हे बघ असा आवाज पण आवाज व्हायला पाहिजे. हा कसला आवाज? चरकन आवाज व्हायला म्हणजे फोडणीचा. आणि झाल्यावर आपल्याला झाकायचं पण आहे ना लगेच? हे बघा, हे पटकन झाकून ठेवायचं. असा आवाज आला पाहिजे फोडणीचा. काय लोक म्हणतात कोणत्या तरी वास आला. घास आला मस्त झणझणीत तिखटवणी होतंय वाटतं. माझ्यावरून कोणी फोडणी दिली की काय असे म्हणतात. असं कोणतरी म्हणतात. हा, बरोबर. हा. हा. चवीनुसार मीठ चवीनुसार मीठ. आणि मीठ टाकलं आणि कलर बघ. बघूनच खायला वाटतं. हा, म्हणजे माशाचं कालवण सारखं. हा, तसंच. आता याच्यात मच्छी टाकली ना, हा. मच्छीचा कालवण झाला. हा, हे व्हेजिटेरियन लोकांसाठी मच्छीचा कालवण असं है ना? आता कोणाला मच्छी खायची आहे आणि कोणाला तर असं नॉनव्हेज नाही खायचं आहे ना, त्याने अशी फोडणी द्यायची. कड आला की त्याच्यातला थोडा काढून ठेवायचा. बरोबर. बरोबर. नॉनव्हेज पण तुम्हाला करून दाखवणार आहे हा. चांगले. कोंबडी वगैरे पण आता हे आमच्याकडे लॉकडाऊन वगैरे सगळं बंद आहे ना, त्याच्यामुळे मासे भेटत नाही. लॉकडाऊन मुळे तर तुम्ही एकत्र आलात एकत्र आलोय. है ना? आणि है ना? main म्हणजे माझी गाडी बंद आहे. हा, म्हणून बाईला इकडे आम्ही बोललो बद्या ना, म्हणून ती इकडे आली आहे. म्हणून आम्ही बोलवलं 4 वर्षांनी बाहेर पडले घरातून. है ना? नाही तर बिझी, हे पण बिझी, बाय पण बिझी. सर्वच बिझी. हा. आम्ही खाऊन दाखवणार आहे काय ते ताट. मग ये खायला. हे बघून तिच्या तोंडाला पाणी सुटलं आहे. आणि माझ्या पण सोलवणी म्हटलं ना की माझ्या तोंडाला पाणी नाही, सुटतं. खरंच माझ्या पण. तुझ्या पण हा, आता इथे बघ आपली थाली रेसिपी एकदम रेडी आहे. आणि झटपट हे डाळ बिल खाऊन पण कंटाळा येतो ना माणसांना. बरोबर. म्हणून हे जरा तिखट आंबट जरा खायला पण बरं. चांगलं. त्याच्यामुळे माणूस डबल जेवतो. हा. आता आपल्या थालीमध्ये काय काय जरा सांगा परत आपल्या ताटात. हा ठेचा आहे मिरचीचा, हम्म, ही शेवयाची भाजी, हम्म, ही करवंदाची चटणी, पापड आणि हे सोलवणी बस. आणि तिखटवणी. बापरे, अजून काय पाहिजे ताटात मग? तिखटवणी. हा. आणि हा भात गरम गरम. चला आता कोणी हा तुम्ही काय पण जेवायला या हा. सगळ्यांनी. आता कोणी बनवलंय? आम्ही बनवलंय. हे बाईने बनवलंय स्पेशल. हे गावचं एकदम जेवण. तू कशी बोलते मीच बनवून दमली आणि मग खायला वाटत नाही, दुसऱ्यांनी बनवलं कसं खायला होतं? आणि मी किती वर्षांनी माझ्या बहिणीला बनवते, कारण लहानपणी आहे ना तिला मीच बनवायची. हा बाय बनवायची. ती मीच बनवायची. गरम आहे हा. आता दुसऱ्या बहिणीला नको नको बस. बायला नाही भरवायची तू? भरवायची. बनवायची. मग भरव, मग काय पण झालं? कसं माहितीये, ही म्हणजे कशी लाडकी ना. छोटी बाय. हा. अरे वा. बाकी बाजूला बसलेले शेट शेत वालक. लोक आहेत ते. कशी वाटली टेस्ट? छान आहे? जास्त वाटली ना. मस्त वाटलं ना.
आणि लॉकडाऊन मध्ये आपला फायदा असं बोलत असं वाटतं की गप्पा जेवावं हा खरं आहे ते सुगंध येतो इकडे अजून. सोलवण्याचा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली आम्हाला आणि सांगा. पूर्वी जमान्यातली डिश आहे आपली. ही थाली आहे ना पूर्वीची थाली आहे. म्हणजे पूर्वी आहे ना असं जेवण बनायचं गावामध्ये. गावामध्ये म्हणजे आमच्या घरी पण तेच आमच्या घरी म्हणजे असं जेवण बनायचं. म्हणजे अशा पद्धतीचं आपण जेवण बनवायचो. असं जेवण. तर तुम्हाला आमची पद्धत कशी वाटली, आमची फॅमिली कशी वाटली, रेसिपी बनवणारे कसे वाटले, रेसिपी कशी वाटली आणि रेसिपी नाही खाणारे पण कसे वाटले ते पण आम्हाला सांगा. घंटी घंटी आहे म्हणजे घंटी आहे तिला वाजवायला. घंटी कुठे आहे? थांबा मी घंटी आणतो इकडे. हे बघ हा, परत बोल. झाला त्याला लागली भूक. आपण काय करतो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला काय करायचं असं बाबे? लाईक करायचा, शेअर करायचा, कमेंट करायची, सबस्क्राईब करायचा आणि आणि काय आणि घंटी वाजवायची.